सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। भिडाची पाईपलाईन आता उपलब्ध नसल्याने त्या फुटलेल्या भागाच्या ठिकाणी PVC पाईप वापरला गेला आहे। नवीन येणारी पाईपलाईन आणखी चांगल्या दर्जाची आहे। गॅस लाईनसह नळपाण्याची लाईन टाकताना लाईन फुटल्यास तात्काळ त्यावरती उपाययोजना केली जाते। आमचं लक्ष कामावरती असून कामाच्या दर्जात तडजोड होणार नाही असं मत सभापती प्रतीक बांदेकर यांनी व्यक्त केलं आहे। भिडाची जी पाईपलाईन आहे ती आपली पाईपलाईन संस्थानकालीन आहे आणि त्या पाईपचे जे डायमीटर्स आहे त्या डायमीटरप्रमाणे आज उपलब्ध मार्केटमध्ये ते डायमीटर नसल्याने आपण पुन्हा त्या ठिकाणी भिडाची पाईपलाईन रिप्लेस करू शकत नाही। दुसरी गोष्ट, आपण त्या ठिकाणी जो जोडण्यासाठी पाईप वापरतो तो प्लॅस्टिक नसून PVC मटेरियल आहे हाय क्वालिटी। त्याच्यामुळे आपण जो मटेरियल ते जोडलं आहे, आता आपली नवीन पाईपलाईन HDPमध्ये चालू आहे ती उच्च त्याच्यापेक्षा अजून चांगल्या क्वालिटीची आहे, पण आत्ता आपण जे जोडलेलं आहे PVC मटेरियल ते म्हणजे मार्केटमध्ये जी क्वालिटी चांगली क्वालिटी उपलब्ध आहे त्या क्वालिटीचं आहे आणि जर त्याच्यात भविष्यात कुठे प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यासाठी आपण 2 दिवस तो पूर्ण खड्डा ओपन ठेवतो की समजा ब्रेक होऊ नये किंवा प्रेशरने तुटू नये आणि त्याप्रमाणे ते काम होत आहे सगळीकडे। 2 दिवसात काय होणार? जी जुनी कनेक्शन आहे आणि सालेवाड्यातली जुनी कनेक्शन आहे किंवा चिवाळ टेकडी लाईन जी आहे त्या भागात काही भागात जी जुनी कनेक्शन आहेत म्हणजे आपले जुने रहिवासी त्यांच्या पर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी ती पाईपलाईन पूर्ण सावंतवाडीत आहे आणि जिथे नवीन रिनोव्हेशन झालं 1980मध्ये त्याच्यानंतर ती पाईपलाईन काही ठिकाणी बंद ठेवण्यात आली। त्याच्यामुळे आता काही प्रमाणात आपल्या शहरात ते अस्तित्वात आहे। नवीन प्रस्तावित पाईपलाईन आहे ती HDP क्वालिटीमध्ये आहे। आपण जो मार्ग पाईपलाईनला दिलेला आहे नवीन पाईपलाईनला त्या मार्गाने खुदाई करत असताना आता आपण चालू पाईपलाईन पण दुरुस्ती जर लिकेज झाली तर तिथे दुरुस्ती करतो ऑन द स्पॉट। समजा ती लाईन त्या मार्गाच्या मध्ये येत असेल तर ती भविष्यात चालू केल्यानंतर काढता येईल याचे प्रयत्न आपण ठेवू, पण सध्या परिस्थिती आपण काढू शकत नाही कारण त्याच्यावर आत्ता सध्या सगळ्यांचं पाणी पुरवठा चालू आहे। 4 महिने याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवतोय। 4 महिन्यात जवळजवळ याच्यावर बऱ्याचदा चर्चा झाली, नागरिकांमध्येही चर्चा झाली, पत्रकारांबरोबर आपण पूर्ण माहिती गेल्यावेळी गेली। आपण स्वतः त्यावेळी पत्रकार परिषदेला उपस्थित होतो आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर वारंवार इंजिनियर्स नेमले आहेत। त्याच्यानंतर आमचं स्वतः लक्ष त्याच्यावर आहे। त्याच्यामुळे याच्या दर्जावर कोणतीही आम्ही तडजोड केलेली नाही अद्यापपर्यंत। जे तज्ञ